नमस्कार मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ आहे 20-19 इंची आहे. तिचं मी टायमिंग पॅकेट सेटिंग दाखवणार आहे. टायमिंग बघत टायमिंग बघा. टायमिंग सेट करताना आपल्याला जे क्रॅमशाफ्ट आपले क्रॅमशाफ्ट आणि क्रॅमशाफ्ट हे केले आहे. त्याला एक नंबर आहे. दोघांच्या बरोबर मधोमध एक नंबर मॅच करायचा. जे 2 आहे दुसऱ्या कुल्लीवर 2 नंबर आहे. दोनच्या बरोबर मधोमध 2 नंबर मॅच करायचा.